गाईज, आज आपण बघणार आहोत जर पर्सेंटेज अवघड असेल, पर्सेंटेज सर्वांना काढता येते, ठीक आहे, फॉर्म्युलानुसार. पण जर अशा ठिकाणी असे जर पर्सेंटेज आले, काय म्हणते तर 25चे 38% काढा, 50चे 35% काढा आणि 25चे 72% काढा. म्हणजे हे तुम्हाला आता अवघड जाणार आहे, ठीक आहे. तर ह्याच्यामुळे आपण काय करू शकतो बघा, पर्सेंटेजला जर आपण चेंज केलं, आता 25चे 38% काढणं अवघड आहे, पण 38चे 25% काढणं सोपं असते. 1/4 ज्याला आपण म्हणतो. जर मी इथलं पर्सेंटेज हटविलं आणि ह्या साईडला जर पर्सेंट दिलं, तर आता काय होणार आहे माहितीये का, पर्सेंटेज चेंज झालाय, पर्सेंटची व्हॅल्यू चेंज झालेली आहे पूर्णपणे. तर आता मला सांगा, 25चे 38% काढणं अवघड होतं, पण आता 38चे आपण 25% इझिली काढू शकतो. 38चे 25% कसे काढणार बघा, 38चे अर्धे किती होतात, 19, ठीक आहे. म्हणजे 50% काय झालं आपलं 19 आला, आणि 19चे अर्धे जर केले तुम्ही, 19चे अर्धे किती होतात